नमस्कार, मी मीनास किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारे सर्व काही घरच्या साहित्यापासून मी तुम्हाला कोबीचे कुरकुरीत पकोडे बनवून दाखवणार आहे। खूप झटपट अशी होणारी रेसिपी आणि टेस्टी ही रेसिपी आहे। चला तर मग आपण कोबीचे पकोडे बनवायची तयारी करूया। आधी आपण काय करायचं, डेटॉल सॅनिटायझरनी स्वच्छ हात क्लीन करून घ्यायचे। हे मी डेटॉल सॅनिटायझरची बॉटल आणली, ही तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मेडिकलमध्ये सहजपणे मिळू शकते। आणि डेटॉल सॅनिटायझर आपल्या हातातील 99% जर्म्स किल करून टाकतात। अगदी आपला हात अगदी ड्राय होऊन जातो। डेटॉल सॅनिटायझर मध्ये पाण्याचा थोडं पण वापर केलेला नाहीये आणि डेटॉल सॅनिटायझरचा स्ट्रॉंग स्मेल सुद्धा नाहीये। आता आपण डेटॉल सॅनिटायझरची बॉटल ओपन करून घेऊया। हे पॅकिंग अशी असते, आपण थोडं 1-2 ड्रॉप हातावरती आपले हे टाकून घेऊया आणि पूर्ण हाताला आपण चोळून घ्यायचे। आता तुम्ही बघू शकता माझा हात अगदी ऑइली थोडा पण नाही, लगेच ड्राय होऊन जातो। काही सॅनिटायझर मध्ये ऑइली पण असतो। आता आपण काय करूया, रेसिपीची सुरुवात करूया। मी 250 ग्राम कोबी बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली। तुम्ही किसणीने किसायची असेल तरी घेऊ शकता, मी अशा प्रकारे कट करून घेतली आहे। आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते। आज आपण अगदी झटपट होणारे कोबीचे पकोडे बनवणार आहेत। सर्व काही घरच्या साहित्यापासून, जे किचनमध्ये आपल्या हाताखाली असतात त्या साहित्यापासून मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहे। आता आपण हे 2 मोठे कांदे मी घेतले, असे लांब कट करून घेतलेले, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया। जर तुम्हाला कांदे टाकायचे नसतील तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल। 2 चमचा मी ज्वारीचं पीठ घेणार आहे। हे खूप हेल्दी आहे, हिवाळ्यामध्ये ज्वारीचं पीठ नक्की तुम्ही ह्याच्यामध्ये वापरा। 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेणार, थोडं कुरकुरीत होणार आहे। जर तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता। आणि ह्याच्यामध्ये आपण 4 चमचे बेसन वापरणार आहे। मी आधी 3 चमचे घेणार आहे आणि नंतर पुढे लागलं की 1 चमचा आणखी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे। आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूया। मी 1 चमचा लाल तिखट टाकली आहे, 1 पाव चमचा मी धणेपूड टाकली आहे, जिरे एक अर्धा चमचा जिरा आहे, 2 हिरवी मिरची ह्याच्यामध्ये आपण टाकायची। तुम्हाला कमी जास्त करायचे तुम्ही करू शकता। 1 चमचा मी सफेद तीळ घेतलेले, हिवाळ्यामध्ये तिळचा पण वापर जास्त प्रमाणात केला तर खूप चांगलं आहे। 1 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली। कढीपत्त्याची पानं मी अशी कट करून घेतली की खूप छान असा स्वाद लागतो। पाव चमचा मी ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकणार, थोडंसं चटपटीत करून घेऊया। थोडी हिंग टाकायची आहे, कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये, आपल्या आवडीनुसार आपण काही टाकू शकतो ह्याच्यामध्ये। आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया, तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता। आणि 1 पाव चमचा मी ओवा घेणार आहे, थोडासा आता हातावरती चोळून घ्यायचे की खूप छान असा टेस्ट लागते ह्या पकोड्यांची। आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट मी थोडंसं ठेसून घेतलेलं आहे, बारीक करून अगदी घेतलं। आता हे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घ्यायचे सर्व मसाले ह्याच्यामध्ये। आता मी हाताने पूर्ण एकजीव करून घेते की व्यवस्थित आपल्याला हे मसाले जी कोबी आहे सर्व एकजीव झाले पाहिजे। कोविडचा प्रादुर्भाव पुन्हा सुरू झाला असल्यामुळे आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये आहे, म्हणून डेटॉल सॅनिटायझरचा नक्की तुम्ही वापर करा। लहान मुलं स्कूलमध्ये वगैरे जातात त्यांच्यासाठी पण सॅनिटायझर नक्की द्या। थोडं पाणी टाकायला आपण हे मिक्स करायचं। फक्त मी 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी वापरले, हे मिक्स करून व्यवस्थित झाले। तर आता आपल्याला हे 5 मिनिटासाठी मध्ये हे साईडला ठेवून घ्यायचं। आता जोपर्यंत 5 मिनिटं होतात तोपर्यंत आपण एक छोटीशी डेटॉल सॅनिटायझर बद्दल छोटीशी मी कार्टून फिल्म ॲनिमेशनची बनवली, ती पाहून घेऊया। Hello, and good morning students, how are you? My name is Senorita. You carry Dettol sanitizer with you? Yes! You have to use this Dettol sanitizer before eating food, and after touching any book. You can. Yes. But first sanitize your hand with this Dettol sanitizer. Okay. So come and take the Dettol sanitizer. Mom, give me lunch fast. No, not now. But why? Because you have not cleaned your hand with Dettol sanitizer before eating food. So give me that all sanitizer to sanitize my hand. Take this Dettol sanitizer and sanitize your hand. Hey, how are you, Hiroshi? I am fine. You not shake hand with me. No. But why? Because you not use Dettol sanitizer now. Oh, so give me Dettol sanitizer. Why you don't have Dettol sanitizer? No. Why? Because I forget to bring Dettol sanitizer. Oh, Dettol sanitizer should always be kept with you because Dettol sanitizer kill all the germs of our hands. Okay, I will always keep Dettol sanitizer with me. So take this Dettol sanitizer and sanitize your hand. आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण काय थोडंसं हाताला पण पाणी लावून घेऊया
दोन्ही तळा त्याला पाणी लावून घ्यायचं आणि आता गोळे तुमच्या हिशोबाने तुम्हाला गोल पाहिजे गोल करू शकता किंवा सिलेंडर शेपमध्ये पाहिजे तर सिलेंडर शेपमध्ये सुद्धा करू शकता. असं एक गोळा घ्यायचा आहे, लहान मोठं तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. हे असा गोळा घेऊया आणि व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे पण तुम्ही करू शकता. मी दुसरं तुम्हाला सिलेंडर शेपनी पण दाखवते. हे व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आपण आणि एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. आता एक दुसरा गोळा पण आपण करून घेऊया. सिलेंडर शेपनी मी दाखवते तुम्हाला. असंच थोडंसं लांब करून घ्यायचं आहे ह्या शेपनी. अशा शेपनी करून दिला तरी लहान मुलांना खूप आवडणार. जर लहान मुलं कोबीची भाजी खात नसतील तर तुम्ही नक्की ह्याप्रमाणे त्यांना करून त्या खूप आवडीने खातील. संध्याकाळच्या वेळेला कुरकुरीत असा नाश्ता करायचा असेल तर खूप छान अशी रेसिपी. तेल तापलंय का आपण बघून घेऊया. तेल कडकडीत तापलं की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मी सिलेंडर शेपमध्ये करून घेतले. एक एक आपण हे पकोडे ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचे. छान असं कुरकुरीत क्रिस्पी आपल्याला हे पकोडे बनवून घ्यायचे. सारखं आपण पलटी करत राहायचं आणि एक साईडने झालं की नंतर आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. आणि डेटॉल सॅनिटायझर तुम्ही नक्की खरेदी करा. कुठेही तुम्ही बाहेर गेलात तर डेटॉल सॅनिटायझरची बॉटल तुमच्या पर्समध्ये नक्की ठेवा. लहान मुलं स्कूलमध्ये जात असतील, एक एक पिरियड झालं की बुक्स आपण चेंज करतो तर त्यांना मुलांना पण हे समजून सांगा की डेटॉल सॅनिटायझरचा वापर तुम्ही करा. आता तुम्ही बघू शकता की छान असं कुरकुरीत ते पकोडे आपले बनवून तयार झाले. एकसारखा रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. ह्याच प्रकारे व्यवस्थित असे मस्त टेस्टी हे पकोडे बनवून तयार झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये हे काढून घेतले. मी सर्व हे पकोडे बनवून तयार केलेत. कोबीचे पकोडे खूप छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ह्या प्रकारे मी छोटंसं एका केळीचं पानाचं प्लेट आहे त्याच्यामध्ये सर्व करून घेत. किती कुरकुरीत असे हे पकोडे बनवून तयार झाले तुम्ही बघू शकता. संध्याकाळच्या वेळेला चहाबरोबर पण खूप छान अशी टेस्टी ही रेसिपी आहे. तुम्ही कुठल्याही वेळेला करू शकता ही रेसिपी. नक्की करून पहा. मी दरवेळेला माझ्या पर्समध्ये डेटॉल सॅनिटायझर ठेवते. मी सुद्धा माझ्या मित्रमैत्रिणींना पण सांगितले तुम्ही सुद्धा डेटॉल सॅनिटायझर यूज करा. तुमच्या घरी पण लहान मुलं असतील त्यांना सुद्धा यूज करायला सांगा. त्यांनी खरेदी केले. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा रिलेटिव्सला सांगा की डेटॉल सॅनिटायझरबद्दल आणि खरेदी करायला सांगा. खूप छान असं हे डेटॉल सॅनिटायझर आहे. कुठल्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये जास्त असं स्ट्रॉंगनेस पण नाही आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबमध्ये मीनास किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवनवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत. पुन्हा सांगते डेटॉल सॅनिटायझर नक्की खरेदी करा. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपी बरोबर. तोवर मस्त